नवरगांव में शिक्षकेतर कर्मचारियों ने की एक दिवसीय हड़ताल। राज्यव्यापी आंदोलन के तहत यह हड़ताल की गई। सिंधेवाही तहसील अंतर्गत आने वाले नवरगांव में श्री ज्ञानेश महाविद्यालय के शिक्षकेतर कर्मचारियों ने एक दिवसीय सांकेतिक हड़ताल कर दी। महाराष्ट्र राज्य महाविद्यालयीन व विद्यापीठीय सेवक संयुक्त कृति समिति के निर्देशों पर यह हड़ताल की गई, जिसमें विविध मांगों पर ध्यानाकर्ष किया गया। विविध लंबित मांगों के साथ पुरानी पेंशन योजना लागू करे, सातवें वेतन आयोग की बकाया अदा करे, शिक्षकेतर कर्मचारियों को 5 दिनों का सप्ताह लागू करे, एक स्तर पदोन्नति योजना लागू करे आदि कई मांगों पर इस समय चर्चा की गई। इस हड़ताल के संदर्भ में उमेश काशीवार ने बताया। महाराष्ट्र राज्य महाविद्यालयीन व विद्यापीठीय शिक्षकेतर कृती समितीद्वारे दिनांक 16 नोव्हेंबर 2021 पासून राज्यव्यापी आंदोलन महाविद्यालयातील व विद्यापीठातील सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आयोजित केलेले आहे। त्या अनुषंगाने आज दिनांक 22 नोव्हेंबर 2021 ला एक दिवसीय लाक्षणिक संप महाराष्ट्रभरातील सगळे विद्यापीठ आणि महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी संपात सहभागी आहेत। या संपाद्वारे विविध मागण्या शासनाकडे मांडलेल्या आहेत। जुनी पेन्शनची मागणी असो, 58 महिने जो सातवा वेतन आयोगाचा थकित आहे त्या मिळण्याबाबतची असो, की ज्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग अजून लागलेला नाही त्यांना सातवा वेतन आयोग असो, किंवा विविध मागण्या आहेत, आश्वासित प्रगती योजना असो, 10-20-30 तीन लाभाची सेवेनंतरची योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागण्याची असो, किंवा 5 दिवसाचा आठवडा करण्याची असो, किंवा शिक्षकेतर कर्मचारी भरती करण्याची, अशा विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्रभर सर्व शिक्षकेतर कर्मचारी संपात सहभागी झालेले आहेत। इस समय कर्मचारी ज्ञानेश्वर बोरकर, राजीव पंचवटे, अविनाश गुरनुले, दिलखुश पवरागड़े, जमपाली बगावत, श्रीकृष्ण कुंभरे, घनश्याम लेंझे, रमेश टोंटवार, मनोहर कांबळी, धनविजय बहादुरे, चेतन खोबरे, अरविंद बुटले, मारुती पानघंटीवार आदि भी उपस्थित थे। नवरगांव से हमारे संवाददाता अमर बुद्धार पवार की रिपोर्ट।